संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा सावंतवाडीत पार पडला। यावेळी मंत्री केसरकर यांनी ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केलाय। आदित्य ठाकरे कधी स्वतःच्या कार्यालयात जाऊ शकले नाहीत। उद्धव साहेबांचं समजू शकतो, पण 28 वर्षांचा युवक काय करत होता यासाठी बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली का, असा सवाल त्यांनी केलाय। सध्याच्या काळामध्ये मुंबई हे जगातलं सर्वोत्कृष्ट शहर असणार आहे आणि ती बाळासाहेबांचं ते स्वप्न होतं। 370 कलम रद्द व्हावं हे बाळासाहेबांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न पूर्ण ज्यांनी केलं त्यांना तुम्ही सोडून काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर जाता। राहुल गांधी वाटेल तसं भारताबद्दल वाईट विचार हे करत असतात। आज भारताला पाकिस्तानमधली लोक म्हणतात की आम्हाला मोदी साहेबांसारखा पंतप्रधान पाहिजे। ज्याला आझाद काश्मीर असं पाकिस्तानमध्ये म्हटलं जातं, जो भारताचा अविभाज्य भाग आहे, तिथली लोक म्हणतात की आम्हाला नाही पाकिस्तानबरोबर राहायचं, पाकिस्तानच्या जुलमाखाली आम्हाला मोदी साहेबांचं नेतृत्व पाहिजे। मग जगाला नेतृत्व देणाऱ्या मोदी साहेबांच्याबरोबर तुम्ही राहायचं की काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर फरफटत जायचं, हे तुमचा तुम्ही निर्णय घ्यायचा आहे। आम्ही तुमचा आदर राखला, काही बोललेलं नाही, पुढेसुद्धा आदर राखतो, पण सातत्याने जर असं बोलत राहिले आदित्य ठाकरे तर आम्हालासुद्धा बोलायला लागेल, एवढं लक्षात ठेवा। आणि ते तुमच्या विरोधात नसेल, त्याच्यामुळे कोणाला आवरायचं ते वेळेवर आवरा, नाहीतर आम्हालासुद्धा निश्चितपणे बोलायला लागेल। आणि त्याला तुम्हाला वाईट वाटेल की आमच्याबद्दल आदर ठेवणारी, आमच्यावर प्रेम करणारी लोक आमच्या विरोधात बोलत आहेत असं तुम्हाला वाटता कामा नये। म्हणून आगाऊ इशारा देतो की आम्हालासुद्धा खूप सहन केलं आमच्या लोकांनी। किती वेळा ऐकायचं खोके एकाने 1 रुपया घेतलेला दाखवा, नाहीतर आम्ही तुम्हाला दाखवू की तुम्ही किती रुपये तुमची लोक घेतात ते। एक खरं गोष्ट, एकदा तरी खरं बोला की माझ्यावर रागवून हे गेले कारण मी काँग्रेस राष्ट्रवादीबरोबर गेले आणि मला मोदी साहेबांनी पूर्ण त्यांना मान दिलेला होता। बाळासाहेबांच्याबद्दल ते एवढ्या आदराने बोलतात, त्यांनी उद्धव साहेबांना जवळ घेतलेलं होतं। आदित्यला त्यांनी ताकद दिली असती, परंतु त्यांनासुद्धा तुम्ही फसवलं आणि उलटं तुम्ही आम्हाला नावं ठेवता। मला स्वतःलाही माहिती आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, हे करायचं आता बंद करा। तुम्ही काय कामं 2.5 वर्षामध्ये केली ते घेऊन लोकांसमोर जा, नाहीतर आम्ही 8 महिन्यामध्ये काय कामं दिली आम्ही लोकांसमोर घेऊन जाऊ आणि मग बघूया कोणाचं काम अधिक महत्त्वाचं ठरतं ते। शेवटी महाराष्ट्रासाठी काम करायचं आहे आणि ते काम करण्यासाठी शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही कटिबद्ध आहोत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।